ब्रह्मांता गुरुवर साक्षात इष्टम दैवम श्रीयपती आचार्य श्रीमदाचार्य संत मे जन्म जन्मनी आमगेले काशी मठाचे प्रीतीचे मठाधिपती जावन आशिल्ले आमगेले श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले वालकेश्वरा भेटी गेलेले आसा आनी शाखा मठ नवेची निर्माण करचे खातीर तांणी येवन तांगेले पादस्पर्श करून जावचे तसले कामाक आशीर्वाद करून खाली सगळ्यांक मेळलेले बंधू बांधवांक प्रसाद दिलेले आसा. समाजात तुम्ही घोड एक केले आपल्या समाजाचे तुमच्या सेवा करते कसं तुम्ही आमच्या समाजात विशेषण ग्रुप केलेलो तुमच्या तपोबलान असाध्य काम विषयी साध्य केलेलं स्वामी तुम्ही तसं स्वाम्याला महाचैतन्यांकडे येऊन मागिल्यार आमगे सर्वही इष्टार्थ सिद्धी जाता म्हणून विश्वास तो विश्वास नाही तुम्ही स्मरण मात्रान पावल्याचे आमकां तुमगे मोठो जीर्णोद्धार आमकां तथे वाळकेश्वर तथे आमगेलो विश्वास की रामान हांगा बाणगे न्हू बाण मार न्हू राम भाणगंग केलेली म्हणून आमगेलो विश्वास तसंच ते राम भाणगंगा ती राधीच तुम्ही भावनस्त जालेले आमगेलो विश्वास की तुम्ही निरंतर अंग दुखून सकाळीचे त्या भाणगंगेत वचून त्या रामान बाण मान भाणगंगा गगनात गाम गताय गंगा म्हणटा ती आमगेलो सर्वेही आमगेलो पाप दूर करचे ते गंगेत वचून स्नान करून आम्ही येऊन आमकां पुनीत आमगेली इश्टार्थ सिद्धी करून दिवचे तसर एक मठाक जीर्णोद्धार आमकां म्हूण आमी मस्त वर्ष तुकून संकल्प केलेलो स्वाम्याल मनान तो संकल्प आशिल्लो कारणांतरान मुखार शिरलो जाल्यार ताका एक व्यक्त समय भाव आमी 1.5 वर्ष फुडें तसली तुमगेले प्रेरणे तुमगेले दयेन हाका शिलान्यास करून प्रारंभ केलेले विशेष जावन तुमगेले दयेन आमी लेखिल्ले आपले चंद्रोपार आम्ही लेखनी की विशेष जाम एक सान मठाक आम्ही कोरिया तुमगेले तत्व प्रेरणे प्रकारे आम्ही चढत विस्तार करत गेली चढयत गेली काम तशी जाल्यारी एक 1.5 वर्ष भितर मस्त काम हांगा पूर्ण करून जमचे तशें जालें जाल्यारी एक निर्गतीत केला एक दिवस कसो की तुमगेले शिश्य जावन आशिल्ले ते विभुदेन स्वाम्याल पुण्यतिथी दिवसाक हे मठाचे उद्घाटन जामकां जाल्यार मस्त काम आज पळयल्यार मस्त काम जमचे आसा जाल्यार तुमी धय कोर आज वरान 2 वरक्यान आमकां कशी वेल्ला म्हणल्यार सर्वांनी आमकां सहकार आमगेले जनान मात्र नाही दुसरे जनांनी तुमगेचेर आशिल्ले भक्तीन तुमगेले आशिल्ले विश्वासान तुम्ही आमकां अनुग्रह करतले आमी हें तुमगेलें काम तातूंत आमी आमगेले जमचे सहकार करून काम सरकारान आसच्या पुरो लागीं आसच्या नासच्या पुरो सर्वांनी मेळ प्रितीन श्रद्धेन आमकां सहकार दिला तुमगेले दये खातीर ताणें केलेलो आसा ताका जाल्यारी बोडभर तुम्ही अनुग्रह करता मात्र नाही समय निगदीत केला मस्त काम जमचे आसा कसलें उणें पडनतीन आमी लेखिल्ले आपशी भोगी ते काम जामकां जाल्यार शक्ती काम करतल्यांक नाजाल्यार आनी इतर असं व्यवस्थेक ते सर्व व्यवस्थेक तुम्ही हात धरून आमच्या दरवरक्यान चला ती मुखार तुम्ही कशी चला तशें अनुग्रह कर सर्व विशयान तुम्ही बरेपण कर तर आमी केलेले समयात मुहूर्त जाम उद्घाटन जाम तुमगेले दयेक आमी पात्र जमचे जामकां मात्र समयाचेर तुम्ही एक महाचैतन्य महासमाधी पावलेले स्वामी
ते समाधी करचे नाका काम जमचे नाका जे रूपारी चढवणं गेले नसं खंडित गेले नसं आता जातस तुम्ही क्षमापण कोरका ताका संबंध भाव आणि भवन इत्यादी कोरका म्हणून संकल्प केलो कसं ते वेगळे छान रूपा चला सुद्दीन का मात्र नाही तुमच्या सकीची एक सप्ताह दोन पंत कसकी सुखदेव स्वाम्याने जीर्णोद्धार केलो मोठो तशी आमगेल मठ आणलेली एक शाखा मठ आणलेली एक सप्ताह जाम काम तंतु यो पंढरापूर महाराष्ट्र म्हणतात पंढरापुरावर गाव यो विठ्ठलाला त्या गावात एक सप्ताह जाम काम स्वाम्याने प्रारंभ करून दिलेलो तशी जीर्णोद्धारा निमित्त 2 वर्ष राबून गेला ती त्यात जलरी जमच्या असं विशेष रूपात ताका म्हणून करून आमच्या जामकाजाला प्रेरणा दिन ताका जामकाजाला विचार दिन सर्व कामे निर्विघ्नान आणि चंद्ररूपार करो पर आमच्या मुहूर्त करून संतोषान जाम तुमगे दया आमगे जन्मेले तुम्ही संतोष पावल्या ती आमका दयेक तुम्ही पात्र केली ती काढून घेत सर्वे आमचे अनुग्रह मात्र नाही आज मस्त जनांक तांगेल गावान ती तांगेल घरांत ते तुमचे स्मरण करता ती तांगे काम जमच्या नंतर ज्या आईनी तांगे आजले तुम्ही दय करून तांगे सर्वांचे भर करतील अनुग्रह करतील काम प्रार्थना करून प्रसादित आहे वेदव्यासा बादरायणा गोविंदा संघ संस्थेच्या अपोनो त्यांनी एक जबाबदारी दिलेलं सर परा फेब्रुवारी 29ನೇ तारखेक उद्घाटन वेळेरी कोण कोण कसं कसं जबाबदारी घेऊ का म्हणून त्यांनी पुरा स्वामीनं आमचं मार्गदर्शन केलेलं सर तशीची ते प्रमाणे आमकां पळोवची तुम्ही दृश्यावळेरी 29 तारखेक आमगेले पुनर्निर्माण जेवचे आसा आमगेले शाखा म्हणटा जिवंत वृंदावन असतं जावन आशिल्लें आमगेले माधवेंत स्वाम्यान गेले आशीर्वाद सर्वांक काही मेळका म्हणून तुमगेल्या सर्वांक लेगीन मागून घेता आसा ती ईश्वरान सगळ्यांनी तांचो तनु मन धन सहाय कोरका आनी कोणीय ताची सेवा करनी गेले जाल्यार आतांची ते सदुपयोग करून घेवपाक ते अकाउंट डिटेल दिलेले सकयल आशिल्ले ते ऑनलायनार वचून तुमगेले यथान शक्तीचे कॉन्ट्रिब्युशन कोरका म्हणून सगळ्यांना विनंती करता आसा.